ओके, ठीक आहे. आता येतोय, ऐकू येतोय आवाज? आवाज येतोय, स्क्रीन दिसतीये? येस माताजी. ओके, चला ठीक आहे, आपण जाऊया पुढे. तर अशा प्रकारे आपण ह्या देवी देवतांची पूजा केली जाते. मग या देवी देवतांच्या पूजेपासून काय, तर सकाम कर्म. याला सकाम कर्म का म्हणालंय? मनुष्य इंद्रिय तृप्तीसाठी या गोष्टी करतो. कारण कुठेतरी जेव्हा हे यज्ञ याग केले जातात आणि जेव्हा देवी देवतांना प्रसन्न केलं जातं, ते स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी कुठेतरी फळाची अपेक्षा ठेवून ते केलं जातं. या कर्मांना सकाम कर्म म्हणाले. आणि म्हणूनच या देवतांची पूजा, या डेमी गॉड्सना प्रभुपादांनी जे लिहिलंय, हे सगळे देवी देवता हे भगवंतांचे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत. सगळ्या इच्छा पुरवल्या जात आहेत, सगळं संरक्षण दिलं जात आहे, जे अन्न वस्त्र निवारा या सगळ्या गोष्टींची या देवी देवतांकडून काळजी घेतली जाते. आणि ह्या देवी देवता कोणाची पूजा करतायत, तर भगवंतांनाच. जे शिव, ज्या शिव कोणाची आराधना करतायत, की जे स्मशानामध्ये राहतात आणि त्यांनी भगवंतांची आराधना केली आहे. ज्यांनी आपण पुढे जाऊन बघणार आहोत की विष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि शिरोदकशाही विष्णू, या कशा प्रकारे ब्रह्मांनी सुद्धा यांची आराधना केलेली आहे. प्रत्यक्ष ब्रह्मांना सृष्टीची निर्मिती करण्यासाठी हे गर्भोदकशाही विष्णू थ्रू सांगितलं गेलंय, की विष्णू मार्फत त्यांना आदेश दिला गेलाय. आणि म्हणूनच कुठेतरी जे पालन करता आहेत, जे पिता आहेत, जे बीज दिलेलं आहे, ते भगवंत आहेत. आणि ह्या देवी देवतांना प्रभुपादांनी लिहिलंय, इस्कॉनचं जे या गीतेमध्ये उपदेश दिलाय, त्याच्यात ही देवी देवता सगळ्या इच्छा पुरवतायत, पण कुठेतरी ते इंद्रिय तृप्तीसाठी केलं जात आहे, कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलंय ते. आणि म्हणूनच त्या गोष्टींचं जाणून घ्यायचंय, की देवी देवतांची पूजा करा, परंतु भगवंतांना अर्पण करून ती पूजा केली पाहिजे. आणि म्हणूनच जे काही यज्ञ कराल ते विष्णूपर्यंत पोहोचू दे. आणि म्हणूनच ती आराधना, म्हणूनच ते नामस्मरण, आणि म्हणूनच ती भावना जोपासण्यासाठी. मग कुठेतरी स्वतःच्या इंद्रिय तृप्तींकरताच फक्त अडकून राहू नका, ती भावना अकर्माकडे वळू द्या. कुठेतरी ते जे कर्म करता आहात, त्या कर्मामध्ये कृष्ण भावनेने ते कर्म करण्यासाठी ती भावना जोपासण्याचा प्रयत्न करा. मग ह्या कर्म, मग कृष्णाला कसं जाणलं जाऊ शकतं? जसं मी म्हणाले की चातुर्वर्ण विभागणी. मग जसं आपण म्हटलं की मनुष्य कशा प्रकारे वेगवेगळ्या आश्रमातून जातो आणि मग तो कशा प्रकारे संसार आश्रम म्हणजे गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम, आणि मग शेवटी की सगळं मोकळं झालेलं आहे. आणि मग कुठेतरी या गोष्टींचं जाणून घेणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच मग प्रभुपादांनी कशा प्रकारे संन्यासाश्रम घेतला होता, की मग ते कुठेतरी स्वतःच्या गुरूंची आज्ञा पाळण्यासाठी. मग लहानपणापासून ह्या गोष्टीला प्रारंभ होतो. आणि मग ह्या कर्मानुसार कशी विभागणी केली आहे. चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. कशा प्रकारे बघा यांची चातुर्वर्ण कशा प्रकारे केलं गेलं. मग हे चातुर भौतिक प्रकृतीचे 3 गुण जे मी तुम्हाला सांगितले, सत्व, रज आणि तम, त्यांना अनुरूप अशा कर्माला मग सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता ही सुद्धा या कर्मांना कुठेतरी प्रभावित करत असते. आणि याला अनुसरून मानवी समाजाचे 4 विभाग केले गेले. जसं मी म्हटलं की मानवी समाज हा ब्रह्मचर्य, संसार म्हणजे गृहस्थाश्रम, ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, संन्यासाश्रम आणि वानप्रस्थाश्रम, या आश्रमांमध्ये जशी त्याची विभागणी केली आहे, की आधी ब्रह्मचर्य पाळलं जातं, मग लग्न केलं जातं आणि गृहस्थाश्रम घेतला जातो. मग गृहस्थाच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर संन्यास घेतला जातो. जी लोक काही संन्यास घेतात, की आता जी स्त्री ज्यांची पत्नी आहे त्यांचं मुलं काळजी घेतील, त्या एका भावनेने संन्यास घेतला जातो. आणि मग हरे कृष्ण माताजी. पूजा माताजी. येतोय का आवाज? येतोय आवाज? हा, आता येतोय माताजी. मला एक ऍड करायचं होतं. गृहस्थाश्रम नंतर वानप्रस्थ आहे आणि शेवटचा संन्याश्रम आहे.
मी चुकून बोलले का काही काहीतरी हे हा तुम्ही आधी तुम्ही गृहस्थ सॉरी नंतर सॉरी वाहन आहे. सॉरी आणि सॉरी संन्यास सॉरी म्हणालात आणि सॉरी नंतर वाहन. सॉरी ऍक्च्युली मी तेच आता मी बघितलं आणि मी आधी तुम्हाला ऍक्च्युली कर्मानुसार विभागणी सांगत होते. बरं आता हे रेकॉर्डिंग चालू आहे का? हे जरा ना इंटरनेटचा हा, इश्यू आता होतोय. चालू चालू झालं झालंय पुन्हा. ना. ठीक आहे. ब्रह्मचर्याश्रम बरोबर आहे, अगदी बरोबर. धन्यवाद माताजी, कारण बोलण्यामध्ये कधी कधी होतं. ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि बरोबर संन्यासाश्रम. ही कुठेतरी मग संन्यास घेतला जातो आणि जे आपण प्रभुपादांचं बघितलं की कशा प्रकारे गुरूंच्या आज्ञेवरून तो घेतला गेला होता. आणि मग ही कर्माची विभागणी, या दोन गोष्टी खूप कनेक्टेड नाहीये त्याच्याशी, पण कुठेतरी ह्या पायऱ्या दाखवलेल्या आहेत. आणि एक गृहस्थ म्हणजे एक व्यक्ती कशा या गोष्टीतून जात असते आणि मग त्याचं कर्म कशा प्रकारे त्याला विभागताय आणि हे कर्माची विभागणी कशा प्रकारे केली गेली आहे, तर त्याच्या कर्मानुसार ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र मग हे प्रत्येक कर्मानुसार सुद्धा कृष्णाला अर्पण करू शकतात त्यांच्या कर्मातून. मग ब्राह्मण वेदेचं अध्ययन करतायत, वेदांच्या अध्ययनातून भगवंताला जाणू शकतात. मग एक क्षत्रिय जे युद्ध करून, म्हणूनच भगवंत सांगतायत की तू तुझं कर्तव्य कर, तू तुझं कर्तव्याला चुकू नकोस, तू तुझा यज्ञ हे तुझं युद्ध करणं आहे आणि म्हणूनच युद्ध करून तू मला अर्पण करू शकतोस. आणि तशाच प्रकारे वैश्य जो व्यवसाय करतो, जो आपल्या व्यवसायातून जो भगवंतांना ते अर्पण करू शकतो, जे मिळतं आहे ते भगवंतांना अर्पण करू शकतो, तशाच प्रकारे क्षुद्र सुद्धा. आणि म्हणूनच कुठलं बंधन नाहीये कोणाला. आणि म्हणूनच त्या गोष्टीतून तू मला प्राप्त करू शकतोस. आणि कशा प्रकारे तू जे वेगवेगळ्या जरी या आश्रमांच्या पातळ्यामधून जातोस तरी कर्माची विभागणी जाणून घे आणि या कर्माच्या विभागणीनुसार तू तुझं कर्म मला अर्पण करून मला प्राप्त करू शकतोस. एक मिनिट हा. आता ठीक आहे का? ऐकू येतंय आवाज? येस माताजी. आता आहे ठीक सगळं? नाही, कारण माहित नाही, मला असं वाटलं मग अशी बोलणं ऐकू येतंय नाही येते. ठीक आहे, आज थोडं आता गडबड क्लिअर आहे. ठीक आहे. हरे कृष्ण. वाचणार माताजी? हा, हरे कृष्ण. न मां कर्माणि लिम्पन्ते न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न्यसबध्यते. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोणत्याही कर्मानी, मग भगवंत म्हणताय की मी या कर्माने बद्ध होत नाही. भगवंत आजन्म आहेत, प्रकृतीची निर्मिती केलेली आहे, पण कुठल्याही प्रकारचा प्रभाव भगवंतांवर याचा नाहीये आणि त्या कर्माने भगवंत बद्ध होत नाहीत. तसंच मला कर्म, जसं आपण भगवंतांचे गुण बघितलेत की भगवंत ज्ञानाने परिपूर्ण आहेत, संन्यासी आहेत, सौंदर्याने परिपूर्ण आहेत, श्रीमंत आहेत आणि या सगळ्याचा त्यांना कशाचाही मोह नाहीये. त्या कुठल्याही भौतिक गोष्टींनी त्यांच्यावर त्याचा कुठलाही प्रभाव नाहीये, कुठलाही बंधन नाहीये आणि त्या कर्मफलाचीही त्यांना आकांक्षा नाहीये. जे माझ्याबद्दलचे जे हे सत्य जो जाणतो, जो भगवंतांना आपल्या कर्माद्वारे अशा प्रकारे जाणू शकतो, तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होत नाही. मग तो या भौतिक जगात पुन्हा अडकत नाही. जो आपल्या कर्मानी, जो आपल्या कर्मफलानी, मग जो त्याला कर्मफलाची आकांक्षा न करता जरी ते मिळालं तरी त्याचं सेवन तो करू शकतो. भगवंतांना तो, म्यूट करा माताजी जरा, आवाज खूप येत आहे. ठीक आहे. हरे कृष्ण. अशा प्रकारे जो मला जाणण्याचा प्रयत्न करतो तो पुन्हा या भौतिक जगामध्ये परतून येत नाही. आणि मग कशा प्रकारे, इथे मी एक गोष्ट खूप सुंदर तुम्हाला सांगणार आहे आणि मग इथे मी तुम्हाला कुठेतरी या कर्माची विभागणी आणि या कर्माचे प्रकार सांगू इच्छेन की मग जे कर्म, मग कर्म हे कशा प्रकारे सकाम कर्म आहे. जे कर्म आपण करतो ते कर्म, जे क्रिया करतो, जे रोजची काही कार्य करतो, आपल्या विधी पार पाडतो, कर्म. मग त्याच्यात सकाम कर्म आहे. मग तो कर्मी काय आहे? सकाम कर्मी आहे, निष्काम कर्म आहे, विकर्म आहे आणि अकर्म आहे. मग याचे 3 फक्त मूळ प्रकार त्यांनी दिले आहेत. ते कर्मी, जो आपलं कर्म, जो सकाम कर्मामध्ये अडकलाय, निष्काम कर्म करू शकतो. आणि जो विकर्मी आहे की मग जिथे नो पार्किंग लिहिलंय तिथेच गाडी पार्क करायची, कारण कुठेतरी नियमाच्या विरुद्ध जायचं, असे हे विकर्म. आणि अकर्मी, जो भगवंतांच्या भक्तीमध्ये ते कर्म करतो आहे, कर्म. आणि म्हणून इथे जे
फरक दाखवलेला आहे की कर्मी काय आहेत, वेदांचे पालन करतात, धार्मिक पद्धतीने वेदांचं पालन करतात, स्वर्ग प्राप्ती करतात, देवांचं शरीर, अखेरीस मृत्यू लोकाकडे परत जातात. मग कर्मी ते सकाम कर्माने करतात. कुठेतरी फळाची अपेक्षा आहे, पुण्यकर्म केलं जातं, इतकं दान केलं जातं, इतक्या गोष्टी चांगल्या केल्या जातात, पण कुठेतरी फळाची अपेक्षा आहे, कुठेतरी मला हे मिळावं, मला ते मिळावं, आणि म्हणून त्या अपेक्षेने त्या गोष्टी केल्या जातात. आणि मग कुठेतरी ते कर्म फळाची अपेक्षा केली जाते, म्हणून त्या कर्मींना सकाम कर्मी म्हणतात. पण जे कर्म निष्काम कर्माने केलं जातं ते कर्म अकर्माकडे वाटचाल करतं. मग तो अकर्म काय आहे, तर कृष्णाच्या भक्ती सेवेच्या व्यासपीठावर आले. म्हणजे हे अकर्म जे आहे ते कृष्णाच्या कृष्ण भावनेने केलं आहे. फलदायी क्रिया म्हणजे पुनर्जन्म हे जाणतात, आणि म्हणूनच ते काय जाणतात, तर म्हणजे ज्या फळाची ज्यांनी अपेक्षा केली आहे ते पुन्हा या भौतिक बंधनात अडकतात. म्हणूनच ते सकाम कर्म न करता निष्काम कर्म करतात, ते अकर्मी. जसे इथे नारद मुनी दिलेले आहेत. कर्मी काय करतायत, सकाम कर्म करतायत, यज्ञ याग करतायत, इंद्रिय तृप्तीसाठी करतायत, विष्णूला अर्पण करतायत, पण कुठेतरी स्वतःच्या इंद्रिय प्राप्तीसाठी, तृप्तीसाठी करतायत. मग हे अभिकर्मी काय बघा, की इथे मांस मटण मच्छी खातायत, जे इस्कॉनचे 4 रूल आहेत की नो मीट इटिंग, नो इंटॉक्सिकेशन, आणि नो इलिसिट सेक्स, आणि मग तुम्ही जुगार खेळू नका, आणि नो गॅम्बलिंग. हे 4 महत्वाचे नियम आहेत जे इस्कॉननी सांगितले. मद्यपान करू नका, जुगार खेळू नका, मांसाहार करू नका, आणि परस्त्रीशी संबंध ठेवू नका. हे 4 नियम इस्कॉनचे अतिशय महत्वाचे आहेत. मग हे विकर्म केलं जातं, कुठेतरी त्या कर्मांना, कुठेतरी त्या नियमाविरुद्ध वागलं जातं, आणि कुठेतरी मग त्या प्राणी मात्रांबद्दलची करुणा कुठेतरी मरते मनातली. मग त्याला काहीतरी कारण आहे, त्या भावनेला काहीतरी कारण आहे, आणि म्हणूनच ते कुठेतरी विकर्म मानलं जातं. मग त्याचा नीट विचार करावा. कुणालाही वाईट उद्देशाने ते सांगितलं नाही, परंतु त्याच्या मागची भावना जाणून घ्या, आणि त्या भावनेने ते नियम बांधील केले जातात. मग हे अकर्म काय आहे, जिथे नारद मुनींना सांगितलंय, नारद मुनींनी जिथे वाल्या कोळीचा वाल्मिकी केला, जिथे मोक्षारींचा मोक्षारी ऋषी केला, असे अकर्मी जे जे निष्काम, जे सकाम कर्म किंवा जे वाईट कृत्य करणाऱ्यांना सुद्धा अकर्माच्या वाटचालीवर आणतात, भक्ती मार्गावर आणतात, असे अकर्मी, की जे दुसऱ्यांच्या सुद्धा म्हणजे त्यांचं सुद्धा काहीतरी भलं व्हावं त्या अपेक्षेने, जेव्हा की कुठलाही स्वतःचा त्याच्यात स्वार्थ नसतो, मग ती गोष्ट निस्वार्थी भावनेने केली जाते, ते अकर्म. आणि म्हणूनच अकर्मी असे नारद मुनी, जे आपण आता इथे उदाहरण बघतोय. आणि म्हणूनच ह्या सकाम कर्म, निष्काम कर्म, विकर्म आणि अकर्म हे प्रकार जाणून घ्या. सकाम कर्म हे कर्मी करतो इंद्रिय तृप्तीसाठी, निष्काम कर्म मात्र अकर्मीच करू शकतो, की जो भगवंतांच्या भावनेमध्ये ते कर्म करतो. आणि म्हणूनच या गोष्टींना जाणून घेण्यासाठी कुठेतरी या एका कथेचं मी तुम्हाला वर्णन करेन, की पुराणामध्ये एक कथा सांगितली आहे, की रंती देवाची एक कथा आहे, की किती अकर्मी मनुष्याने असावं, आणि मग स्वतःची तहान भूक सुद्धा विसरलेली असते, पण दुसऱ्याचं भलं कसं करावं इतकं फार थोर आहे हो. ही खूप पुढची पातळी आहे, आणि ही श्रद्धेची खूप शेवटची पातळी आहे. असं हे रंतीदेव होते. हे रंतीदेव पुराणामधली ही कथा आहे, की ते इतक्या अकर्मी भावनेने जगत होते, की स्वतःचं आणि आपल्या कुटुंबियांना अगदी खायची प्यायची भ्रांत पडली हो, की त्यांना उपासमार आली. इतकं त्यांनी लोकांना दिलं, की लोकांना जे आवश्यक होतं ते सगळं ते देत गेले. इतकं दिलं, की ज्यामुळे त्यांना अक्षरशः उपासमारीची वेळ आली. परंतु तेच त्यांना एक काही दिवसानंतर, थोड्या दिवसानंतर थोडं पाणी आणि अन्न मिळालं. पण ते मिळाल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे एक ब्राह्मण आला काही याचनेने. त्या ब्राह्मणाला त्यांनी ते अन्न दिलं, कारण तो भुकेला होता, कुठेतरी तहान भुकेला होता. त्या अन्न दिलं. त्यानंतर थोडं पाणी आणि अन्न त्यांच्यासाठी उरलं होतं, तरीही एक त्यांच्याकडे कुत्रा आणि त्याचा मास्टर, त्याचा एक मालक आला, की आम्हाला हा कुत्रा हा तहानलेला आहे हो, आणि याने काही खाल्लेलं नाहीये. त्यांना ते देऊ केलं. की जिथे मरण यातना भोगतायत, अगदी आपण म्हणतो ना, की जिथे उपासमारीने मरायची वेळ आलेली आहे, अशा वेळेला सुद्धा मनातली भावना मरत नाहीये, अकर्माची भावना गेलेली नाहीये. आणि मग कुठेतरी चांडाळ सुद्धा नंतर आला, ज्यांनी पाण्याची याचना केली. पाण्याला तर कोणी नाही म्हणूच नाही, आणि ते स्वतः रंतीदेव, मग त्यांनी तर ती पाण्याची याचना सुद्धा त्या चांडाळाची सुद्धा, तो क्षुद्र, मग ब्राह्मण आला, क्षत्रिय कोणी आला, वैश्य आला, क्षुद्र, मग त्याच्यात जातपात नव्हती.
परंतु मनात काय भावना होती? अकर्माची भावना होती. कुठेतरी फक्त ती शुद्ध भक्ताची भावना होती. आणि म्हणूनच कुठेही की कुठेतरी परमेश्वर भगवंत सुद्धा, भगवंत शिव ब्रह्मा हे सुद्धा नंतर प्रकट होऊन त्यांना नमस्कार केलेला आहे, की कुठेतरी ते वसुदेवाचे कुठेतरी त्यांच्यामध्ये अंश होता रतिदेवांमध्ये, की ज्यांच्यामध्ये भक्तीने इतकी अमोघ भक्ती होती आणि इतकी शुद्ध भक्ती होती. असे हे अकर्मी यांचं उदाहरण दिलेलं आहे. आणि म्हणूनच कर्मणो ह्यापि बोधव्यम, बोधव्यम च विकर्मणः, अकर्मणश्च बोधव्यम, गहना कर्मणो गतिः. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म, अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणलं पाहिजे. हे कर्म समजणं खूप कठीण आहे. म्हणून आपण म्हणतो की जे काही केलं आहे आधीच्या कर्माचे सुद्धा काही वेळेला जे भोग असतात ते भोगायला लागतात. आपण बघतो या कलियुगामध्ये की मग किती वाईट माणसं असली तरीही ती चांगल्या प्रकारे का जगतायत, आणि मग खूप चांगली लोक असली तरीही त्यांना काय यातना सहन करायला लागतात. तर कुठेतरी कर्म अडवतं. कुठेतरी हे कर्म जाणणं, की याच्यावर पण एक सुंदर गोष्ट आहे ब्राह्मणाची, मी तुम्हाला सांगेन की एक ब्राह्मण होता आणि तो एके ठिकाणी अंघोळ करत होता बरं. तर अंघोळ करताना तिथून जे कसाई असतात ना, तर एक कसाई गायींना घेऊन चाललेला, त्याची एक गाय कुठेतरी वेगळ्या मार्गाने येऊन या ब्राह्मणाच्या अंघोळ करत असलेल्या, स्नान करत असलेल्या ठिकाणून पास होते बरं का. तो कसाई असतो, तो कसाई तिथे येतो आणि तोही त्या ब्राह्मणाला बघतो आणि म्हणतो, माझी गाय इथून गेली का रे? आता बघा ब्राह्मण, ब्राह्मण द्विधा मनस्थितीत आहे. त्याने जर उत्तर दिलं तर त्याच्यावर गोहत्येचं पातक येईल, आणि त्याने जर उत्तर नाही दिलं तर तो खोटं बोलतो. कुठेतरी बघा कुठल्या विवंचनेत आहे. म्हणून तो काय करतो, फक्त खूण करतो त्या गायीच्या, जिथून गेली आहे तिथे फक्त खूण करतो हाताने. आणि त्या कसायला ते कळतं हो. मग आपण म्हणतो इशारा काफी आहे, तसं ते झालं. आणि म्हणूनच कुठेतरी तो कसाई त्या गायीला पकडून नेतो. त्यानंतर थोडे दिवसांनी हा ब्राह्मण तीर्थक्षेत्री जात असतो. वेगवेगळ्या तीर्थक्षेत्री जाताना तो एके ठिकाणी निवासाला थांबतो. त्या निवासाला थांबतो त्या स्थळी ते ब्राह्मणच कुटुंब असतंय. त्या ब्राह्मण कुटुंबाकडे तो आसऱ्याला राहतो. आसऱ्याला राहतो तर रात्रीही तिथेच तो आसऱ्याला राहून दुसऱ्या दिवशी आपला प्रवास पुढे जाणार असतो. आसऱ्याला राहिल्यानंतर रात्री तो झोपतो. त्या ज्या दाम्पत्याकडे राहिलेल्या असतात त्या दाम्पत्याची बायको, त्या व्यक्तीची बायको या ब्राह्मणाकडे येते आणि म्हणते की माझ्या इच्छा पुरव तू, माझी स्त्री इच्छा पुरव तू, कारण माझ्या पतीकडून मला सुख नाहीये. ही इच्छा घेऊन ती व्यक्ती येते त्याच्याकडे. तेव्हा तो ब्राह्मण प्रचंड हे होतो, की म्हणजे त्याला त्याच्या मनामध्ये की हे तू काय करतेस, हे खूप पाप करतेस तू, हे कुठली याचना करतेस माझ्याकडे, आणि अशी याचना करणं चुकीचं आहे. तू एक विवाहित स्त्री आहेस आणि तू हे करणं अत्यंत चुकीचं आहे. परंतु ती स्त्री काय एरेराच पेटलेली असते. ती काय करते, जाऊन आपल्या पतीचा खून करते. आतमध्ये जाते आणि आपल्या पतीला ठार मारते आणि तो चाकू या ब्राह्मणाच्या हातात देते. आणि त्या ब्राह्मणाच्या हातात घेऊन आरडाओरड करते हो. आरडाओरड केल्यावर काय, ते गावच असतं. सारं गाव जमा होतं तिथे. गाव जमा झाल्यावर काय, ही सांगते, की बघा या ब्राह्मणाने माझा गैरफायदा घेऊन माझ्या पतीची हत्या केली आहे. आता बघा, काही संबंध होता त्या ब्राह्मणाचा, कशात काहीही नव्हतं. तो आपल्या तीर्थक्षेत्री जात होता, आपल्या आपल्या प्रवासाला होता. परंतु ती व्यक्ती कोण होती? ती व्यक्ती ती गाय होती. आणि त्या कसायाचा जन्म त्या हिने घेतलेला, त्या कुठेतरी त्या गायीनी कुठे कशा रूपामध्ये त्याला हे करता आलं बघा. त्या स्त्रीच्या रूपामध्ये कसाई आणि त्या गायीच्या रूपामध्ये त्या ह्यानी जन्म घेतलेला होता, व्यक्तीने ज्याला ठार मारलं. म्हणजे कुठेतरी ते पातक त्याच्यावरती आलं बघा. ते पातक त्यांनी स्वतः तेव्हा स्वतःहून केलं नव्हतं, पण हे पातक न करता सुद्धा त्याला त्याचं कर्म, त्याला त्याचं काय म्हणतात ना, शिक्षा भोगायला लागली. आणि म्हणूनच त्याला कुठेतरी त्या कर्माचं हे भोग भोगायला लागलं, की ज्याच्याशी त्याचा संबंधही होता. हे कर्म जाणणं, मग त्यांनी ते कुठल्या प्रकारे केलेलं, अजाणतेपणी सुद्धा केलेलं होतं. या कर्माला आपण जाणणार आहोत. मग कुठेतरी ते कर्म जाणून बुजून करा किंवा अजाणतेपणे करा, पण त्या कर्माचे भोग हे भोगायला लागतात. हे कर्म हे म्हणूनच जाणणं अत्यंत कठीण आहे. ही अतिशय गुंतागुंत आहे कर्माविषयीची. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्मातला फरक जाणला पाहिजे. आणि म्हणूनच हा अकर्माच्या दृष्टीने, की जे निष्काम कर्म, अकर्माकडे वाटचाल, हे खूप कठीण आहे हो.
काही सोपं नाहीये हो साध्या मानवाला, आम्ही आपल्यासारख्या तुम्हा आम्हासारख्या लोकांना कठीण आहे हे करणं. परंतु ती भावना जोपासणं, कुठेतरी ती भावना मनामध्ये रुजवणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच ही कर्म हे जाणून घेणं, मग आपण काय करतो आहोत त्यासाठी ती सतसत विवेक, बुद्धी आणि ते मन आपल्या कंट्रोलमध्ये, आपल्या नियंत्रणाखाली पाहिजे हो कुठेतरी. ते भरकटलेलं नको. आणि म्हणूनच नेहमी की प्रत्येक अध्यायाच्या शेवटी तुम्हाला ते दिसेलच. पण बघा, आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलंय, की या सगळ्याचं, मग या सगळ्याला कृष्ण भावना भाविक कुठेतरी या सगळ्या जगाला बनवायचंय, या कुठेतरी संस्थेला बनवायचंय. मग तुम्ही नुसतं कृष्ण भावना, मग तुम्ही प्रभुपाद म्हणतायत, की तुम्ही अन्न, वस्त्र, निवारा ही तुमच्या बेसिक गरजा आहेत. तुम्हाला सगळं सोडून काही भगवंत म्हणत नाही देवळात जाऊन बसा आणि तुम्ही नामस्मरण करत बसा. तुमच्या कुटुंबाची जबाबदारी घेऊ नका, खाऊ पिऊ नका, काही करू नका. रतिदेवांसारखे हे पुराणातले खूप खूप क्वचित असे, म्हणजे हे देवस्थान, देवाचा अंश हो त्यांच्यामध्ये. असे हे खूप अकर्मी लोक वेगळे, जसे नारद मुनी, ज्यांचा दासीपोटी ज्यांचा जन्म झाला, परंतु त्यांनी काय केलं, त्यांनी दासीच्या पोटी जन्म घेऊन सुद्धा त्यांचं मन, त्यांनी ज्या भागवत ऐकलं आणि जे पुराणातलं ऐकलं, त्यांनी त्याचं मन इतकं भगवंतांपर्यंत पोहोचलं होतं, की अकर्मापर्यंत त्यांची वाटचाल होती. आणि अशा या अकर्मी नारद मुनींनी सुद्धा गुरूंची उपासना केली होती. आणि म्हणूनच कुठेतरी गुरु उपदेशाने हे कसं जाणलं जातं. मग या मार्गावरती आणताना मी जसं म्हटलं, की साधू, शास्त्र आणि गुरु याला कुठेतरी पडताळण्याची गरज आहे. आणि मग उत्तम गुरुचं मार्गदर्शन, मग तुम्ही आम्ही कोणी कोणी सोम्या गोम्याकडून नाही तुम्ही जाणून घेऊ शकत हो हे. आता हे भगवद्गीता सुद्धा तुम्ही जाणताय, मी जसं म्हटलं, की कोणी उठून नाही हो त्याचं ज्ञान देऊ शकत. तुम्हाला त्याचा अभ्यास करायला लागतो. आणि कुठल्याही गोष्टीचं अध्ययन करणं, अभ्यास करणं हे गरजेचं असतं. काही अपशब्द, आता मी स्वतः सुद्धा प्रत्येक वेळी सांगते, की इथे सगळं जाणून नाही, पण कुठेतरी अभ्यास पुढच्या पातळीपर्यंत जाण्याचा, मग जे काही ज्या काही गोष्टी आपल्याकडून सांगितल्या जातात त्या पडताळण्याची गरज आहे. आणि त्यासाठी ते उत्तम गुरु करून जाणणं गरजेचं आहे. आता आम्ही सुद्धा पुढच्या पातळीवरचे अभ्यास करतोय, किंवा आमच्या सिनियर डिव्होटीज करून, किंवा त्या शंका कुशंका, मग मग कितीतरी आमचे स्वतः आमच्या पुढच्या टप्प्यांच्या शिक्षिकाही सांगतात, अहो नाही हे आम्हाला माहिती नाही, आम्ही आमच्या गुरूंकडून जाणून घेऊ आणि मग त्यांचं निरसन करू. तशाच प्रकारे हे आहे, की तुम्ही ते जाणणं, आणि मग ते जाणण्यासाठी ती आपलं ज्ञान पडताळण्याची गरज आहे. मग ते गुरु, शास्त्र आणि या वेदांच्या अध्ययनाने ते केलं पाहिजे. आणि म्हणूनच या अध्ययनामार्फत ते पडताळलं पाहिजे. कुठेतरी ते व्हेरिफाय करा आणि मगच पुढे जा. आणि मग या उत्तम गुरु, की जे प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा ज्याचं उदाहरण समोर ठेवलंय, की प्रत्यक्ष भगवंतांचे गुरु सांदीपनी ऋषी होते, जे आपण इथे कृष्ण सुदामा बघतोय, की ज्यांनी ज्ञान सुद्धा गुरूंकडून घेतलं, की ज्यांनी हे आदर्श आपल्याला ठेवलेला आहे, की एका उत्तम गुरुची आवश्यकता असते ज्ञान जाणून घेण्यासाठी. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपतेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शिनः. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर, नम्रपणे त्यांना प्रश्न विचार, त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेलं असतं. मग हे तत्व त्यांनी कुठेतरी त्याचा दृष्टांत मिळवलेला असतो, कुठेतरी ती प्रचिती त्यांना आलेली असते, आणि त्यांच्या दृष्टीने त्यांच्या मार्गावरती जाऊन आपण ते दृष्टांत आपण बघू शकतो, आणि मग तेच आपल्याला कुठेतरी ते ज्ञान देऊ शकतात. मग कोणीतरी उठून, आपण बघतो या जगामध्ये, मग कुठेतरी नास्तिक लोक, कुठेतरी ज्ञान नसलेली लोक, कोणी उठते, काय म्हणतो ना त्याला, की उचलली जीभ आणि लावली टाळूला, की अहो पण त्याचं ज्ञान घेतलंय का, त्या वेदांचा अभ्यास केलाय का, त्या शास्त्राला जाणलंय का, की तुम्ही ज्या गोष्टीबद्दल बोलताय त्याला साधू शास्त्र या गोष्टींनी पडताळून बघितलंय का तुम्ही. मग हे पडताळण्याची गरज आहे. गुरु, शास्त्र आणि साधू या गोष्टींनी ते पडताळण्याची, ह्या गुरूंकडून हे आध्यात्मिक ज्ञान संपादन हे प्रत्यक्ष भगवंतांनी जिथे केलंय, तिथे तुम्ही आम्ही काय, म्हणून तो आदर्श समोर ठेवा. आणि म्हणून प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा सांदीपनी ऋषींकडून आपलं अध्ययन केलं होतं आणि ते ज्ञान संपादन केलं होतं.
की जसं आपण म्हणतो प्रकट झालेत, की जे वासुदेव देवकीच्या पोटी प्रकट झाले, जे त्यांनी जन्म घेतला, कारण त्यांनी मनुष्य जन्मामध्ये ते सगळे आले. म्हणून मग तुम्ही बघा, जे एथिस्ट असतात, की ज्यांना जे तर्कज्ञानी, जे तत्वज्ञानी लोक आहेत, ते या गोष्टींवर खूप मायावादी म्हणतो ना आपण, त्या गोष्टींवर खूप चुकीच्या पद्धतीने त्याचं विश्लेषण करू शकतात. मग आपली इंद्रिय, जसं मी म्हटलं, की ते जाणणं तितक्या पातळीवर नेणं स्वतःला गरजेचं आहे. मग त्या आध्यात्मिक पातळीवर तितकी उन्नती करणं गरजेचं आहे. ही गोष्ट जाणून घ्यायचा प्रयत्न करा. इथेच आपण आपला 4था अध्याय संपवतोय, की गुरुचं महत्व आणि म्हणून मग पारंपरिक ज्ञानाचं महत्व, की मग त्या गुरु परंपरेतनं जी खंडित झाली होती काही इतिहासापूर्वी, काही वर्षांपूर्वी, पण ती खंडित परंपरा न होता त्यांनी सुद्धा ते गुरूंकडून ज्ञान जेव्हा घेतलं, आणि म्हणूनच हे ज्ञान तुम्ही गुरूंकडून आलेलं ज्ञान, त्या वेदांकडून आलेलं ज्ञान तुम्ही मग पुढे नेऊ शकता. आणि म्हणून गुरुचं महत्व जाणून दिलेलं आहे. अशा प्रकारे कृष्णाबद्दलचं अतींद्रिय ज्ञान, सर्व मार्गांचं ध्येय वर्णाश्रम काय आहे, आणि जसं वर्णाक्षर पद्धती न होता वर्णाश्रम कशा प्रकारे, मग कशा प्रकारे मनुष्याचे आश्रम, आणि मनुष्य कशा प्रकारे ब्रह्मचर्य, आणि मग त्याच्यानंतर गृहस्थाश्रम आणि वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम या कशा टप्प्यांवरनं जातो, आणि मग तो आपल्या कर्माद्वारे कशी आपली विभागणी बघतो, आणि मग त्यांनी त्याचं कर्म कशा प्रकारे यज्ञाप्रमाणे केलं पाहिजे, मग तो भगवंतांना प्राप्त करू शकतो. आपल्या कर्मांद्वारे सुद्धा आपण जे कर्म करतो आहे ते कृष्ण भावनेने केल्यामुळे ते कशा प्रकारे आपण भगवंतांना प्राप्त करू शकतो. अशा प्रकारे हा अध्याय संपलेला आहे आणि अध्यायाची समाप्ती केली आहे. हरे कृष्ण. मी 5 मिनिटं आपण आहेत, 12:23 झाले. या इंटरनेटच्या इश्यूमुळे वेळ गेला, नाही तर मला 12लाच संपायचं होतं. हरकत नाही. हरे कृष्ण माताजी. अनम्यूट कोणाला करायचंय? प्रश्न आहेत कोणाला? माताजी, मी सर्वांना अनम्यूट करते, एकेकांचा प्रश्न घ्या. ठीक आहे, पण एकदम सगळ्यांनी बोलू नका फक्त. हा, ठीक आहे. हरे कृष्ण. कोणी हँड रेस केले आहेत? बोला प्लीज. पद्मिनी हा, माताजी. पद्मिनी माताजी. येस, बोला. हरे कृष्ण माताजी. बाकीच्यांना अनम्यूट करा. मी रेकॉर्डिंग स्टॉप करते.